आम्ही मी स्वतः गेलो होतो त्या तालुक्याचे आमदार संजय मामा असतील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आमचे कांबळे साहेब असतील, कलेक्टर साहेब होते, एसटी मॅडम होत्या, एमएससीबीचे अधिकारी होते, फॉरेस्टचे सगळे अधिकारी होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तिथं 3 जणांचा बिबट्यामुळे तिथं त्यांचा बळी गेलेला आहे. त्याचं निश्चित प्रकारे सर्वांना दुःख आहे आणि त्यामध्ये आपण सगळी डिपार्टमेंटची संपूर्ण यंत्रणा आपण तिथं कामाला लावलेले, सगळे विभाग तिथं प्रयत्न करत आहेत आणि साधारणतः ते गावाचं नाव काय वांगीमध्ये तो तिथं सध्या तिथं आहे, तिथं ट्रॅक तो ट्रॅक झालेला आहे. कदाचित या 2 दिवस तिथं संपूर्ण त्याप्रमाणे योजना पिंजरे सगळे शूटर वगैरे तिथं टीम सगळ्या स्टीमेंट तिथं टीम तिथं गेलेली आणि कदाचित 2 दिवसामध्ये तो बिबट्या आपल्याला आपल्याला तो जेरबंद आपण करू किंवा ज्याला शूट आउट करणं. तुम्हाला माहिती आहे की इतर बिबट्या वेगळे, परंतु हे बिबट्यात कुठेतरी त्याला जखम किंवा त्याला कुठं काहीतरी झाल्यामुळं तो मनुष्याच्या अंगात तो मनुष्य बळी घेतोय. निश्चित प्रकार त्यावरून मी स्वतः नागपूरमध्ये आपले जे काकोडकर जे अधिकारी साहेबांशी बोलून त्याची परवानगी आपण त्याप्रमाणे जशी घेतलेली, त्यामुळं मला सर्व आपल्या माध्यमातून सर्व तिथल्या सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना एक आव्हान करायचे. काही लोक विनाकारण कुठं ते भीतीचं वातावरण काहीतरी अफवा पसरवतात. आज सकाळी काल तरी इंदापूरमध्येच बिबट्याला म्हणा अशी अफवा पसरवली होती. मी मुद्दा ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक विनाकारण भीती निर्माण होते, परंतु नागरिकांनी थोडे दिवस थोडं सतर्क राहणं गरजेचं आहे, स्वतःची काळजी घेणं गरजेचे. ते बघ तशा सूचना आज आम्ही तिथं तिथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. साधारणतः 2 ते 3 दिवसामध्ये तो बिबट्या आपल्या धोक्याला निश्चित प्रकारे आपण त्याला आपण पकडणार आहोत.